안녕하세요. नमस्कार. मी स्नेहा परब स्वागत करते ओळख भाषेची या आपल्या YouTube चॅनलवरती. आपण या चॅनलवरती शिकत आहोत कोरियन लँग्वेज आणि त्यामधील आपण बघत आहोत कोरियन ग्रामर पार्ट. तर चला कोणताही वेळ वाया न घालवता सुरुवात करूया आपल्या आजच्या लेक्चरला. आपलं लेक्चर आहे ते फ्युचर टेन्स वरती आधारित आहे. तर आतापर्यंत आपण पास्ट टेन्स, प्रेझेंट टेन्स पाहिलेले आहेत. आज आपण बघणार आहोत फ्युचर टेन्स. तर चला सुरुवात करूया आपल्या आजच्या लेक्चरला. फ्युचर टेन्स तर कोरियन लँग्वेजमध्ये भविष्यकाळाची वाक्य बनवायला मुख्यतः दोन पद्धतीचा वापर केला जातो. एक म्हणजे खेत्ता वापरून तुम्ही वाक्य बनवू शकता किंवा उल खॉशिदा वापरून तुम्ही काय करू शकता वाक्य बनवू शकता. तर ज्यावेळेला तुम्ही YouTube किंवा गुगलवरती सर्च करता की तुम्हाला कोरियन लँग्वेजमध्ये फ्युचर टेन्स शिकायचे आहेत तर तुम्हाला जास्त करून उल खॉशिदा ह्या पद्धतीमध्येच फ्युचर टेन्स बनवायला शिकवले जातात. परंतु खेत्ताबद्दल तुम्हाला एवढं कोणी सांगणार नाही. पण आपल्या चॅनलवरती मी तुम्हाला जास्तीत जास्त डिटेलमध्ये शिकवण्याचा प्रयत्न करते. सो तुम्हाला जर माझं शिकवणं आवडत असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि जितकं होईल तितकं आपल्या फ्रेंड्सपर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करा की जेणेकरून ते पण माझे लेक्चर्स बघतील आणि त्यांना सुद्धा या लेक्चरचा काहीतरी उपयोग होईल. ओके, तर कुठे होतो आपण? दोन पद्धतींनी वापर केला जातो. एक तर खेत्ता वापरून तुम्ही भविष्यकाळ बनवू शकता किंवा उल खॉशिदा वापरून तुम्ही भविष्यकाळ बनवू शकता. परंतु या दोघांमध्ये जर कोरियन लोक जे आहेत ती बोलतात तर ते जेव्हा वापरतात ह्या दोघांमध्ये तर ह्या दोघांमध्ये छोटासा फरक आहे. तर तो फरक काय आहे की या ठिकाणी बघा की ज्या वेळेला तुम्हाला व्हेरी फॉर्मल बोलायचं असेल भविष्यकाळामध्ये तर ऍक्च्युली इकडे फॉर्मल नाही येणार, पोलाइट पकडा. म्हणजे तुम्हाला खूप पोलाइटली बोलायचं असेल, जसं की आता समजा तुम्ही देवाजवळ नेहमी प्रार्थना करता की प्लीज माझा रिझल्ट चांगला लागू दे, माझा रिझल्ट चांगला लागेल किंवा मी असं करेल, मी तसं करेल. तर किंवा आता समजा क्रिकेटर, आपले जर क्रिकेटर असेल ते क्रिकेट खेळायला जातात आणि आपण समजा ग्राउंडवरती असू तर आपण त्यांना खूप पोलाइटली बोलू की चांगला खेळ म्हणून किंवा चांगले खेळा म्हणून. किंवा आपल्याकडे पाहुणे आले तर आपण त्यांच्यासाठी बघा खूप चांगलं चांगलं जेवण बनवतो. सो आपण त्यांना कसं बोलतो की एकदम नम्रतेने बोलतो की प्लीज प्लीज नाही म्हणत पण नम्रतेने आपण असं म्हणतो की पोट भरून खावा म्हणून. तर हे जे आहे ते काय आहे, व्हेरी फॉर्मल. म्हणजे पोलाइटली ज्या वेळेला बोलायचं असेल त्यावेळेला तुम्हाला काय वापरायचं आहे, खेत्ता. त्याच्यानंतर काय, कन्फर्म. म्हणजे एखादी न्यूज भविष्यातली कन्फर्म असेल, जसं की आता माझी आई समजा मला ओरडते, मी खेळते आणि माझी आई मला ओरडते. सो मी आईला फसवण्यासाठी कसं म्हणेल की आई मी उद्या अभ्यास करेल ग. ओके, तर उद्या मी अभ्यास करेल ही गोष्ट कन्फर्म आहे का? नाही. तर कन्फर्म कसं असतं, आता उद्या पाऊस पडेल. आता न्यूजमध्ये कधी कधी सांगतात बघा उद्या पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर हे शक्यता म्हणजे कन्फर्म आहे का? नाही. मे बी पडेल, मे बी नाही पडेल, आय डोंट नो. ओके, तर कन्फर्म काय आहे की जसं शाळेमध्ये बघा आपल्याला हे पाठवतात की काय बोल सूचना येते की अमुक अमुक दिवशी अमुक अमुक कारणामुळे ह्या शाळेला सुट्टी राहील. तर ही जी शाळेला सुट्टी राहील ती काय आहे, कन्फर्म आहे. मग हे जेव्हा कन्फर्म असेल ना त्यावेळेला काय वापरलं जातं, खेत्ता. तर हे कोरियन लोक जे आहेत ती कधी वापरतात ते मी तुम्हाला सांगते. त्याच्यानंतर उल खॉशिदा जे आहे ते कधी वापरलं जातं, तर नॉर्मल म्हणजे नॉर्मल रुटीनमध्ये तुमच्या जेव्हाही तुम्हाला भविष्यकाळाची वाक्य बनवायची असेल तर तुम्ही उल खॉशिदानी बनवू शकता. कोरियन लोक ह्याच्यानीच नॉर्मली खूप मोस्ट वाक्य तर त्यांची जी आहे ती उल खॉशिदानी बनतात. सो कॅज्युअल बोलायचं असेल त्यावेळेला तुम्हाला उल खॉशिदाचं वापरून वाक्य बनवायचं आहे. त्यानंतर आहे नॉट कन्फर्म. जसं की मी आता तुम्हाला सांगितलं की शक्यता आहे, मे बी होईल किंवा नाही होईल, त्यावेळेला सुद्धा काय वापरलं जातं, उल खॉशिदा वापरलं जातं. परंतु असं आहे का की सपोज इकडे मला पोलाइटली बोलायचं आहे पण मी फक्त खेत्ताच लावू शकते, हे नाही लावू शकत, असं आहे का? नाही. सपोज तुम्हाला उल खॉशिदा जास्त कळलं, ओके, ते कुठे लावायचं काय लावायचं ह्याचे रूल जर तुम्हाला जास्त कळले तर तुम्ही हे जे पोलाइटली जे रिक्वेस्ट करता किंवा जे तुम्ही भविष्यकाळाचे वाक्य बनवता ते तुम्ही उल खॉशिदा वापरून सुद्धा बनवू शकता. किंवा एखादी कन्फर्म न्यूज आहे जी तुम्हाला माहिती आहे की ही होणारच आहे किंवा तुम्ही जेव्हा सांगता की मी ही करणारच आहे त्यावेळेला सुद्धा तुम्ही उल खॉशिदा वापरून बोलू शकता. त्याच पद्धतीने समजा तुम्हाला उल खॉशिदा नाही कळलं, तुम्हाला खेत्ता जास्त कळलं वापरणं, त्याचे रूल जास्त कळले, तर तुम्हाला कॅज्युअल जरी बोलायचं असेल तरी सुद्धा तुम्ही खेत्ता लावून बोलू शकता. किंवा एखादी गोष्ट नॉट कन्फर्म असेल म्हणजे शक्यता, ज्याच्यामध्ये शक्यता असेल तर ती सुद्धा तुम्ही खेत्ता वापरून बोलू शकता. असं काही कंपल्सरी नाहीये की फक्त हेच पॉइंट असेल तर तुम्हाला खेत्ता वापरावा लागेल. उदाहरणार्थ आता या ठिकाणी बघा, मी जर एखादं उदाहरण घेतलं की मी उद्या शाळेत जाईन, तर मी म्हणजे काय, नानन. उद्याला काय म्हटलं जातं, नेईल. शाळा म्हणजे काय, हाक्यो. आणि शाळेत म्हटलं तर आपण काय शिकलोय, ए.
आणि जाईन म्हणजे काय तर खा. मग इथे मी हे खा लिहिलं आणि त्याच्या पुढे काय लावलं खेत्ता. काय लावलं खेत्ता. तर हे काय झालं आपलं भविष्यकाळातील वाक्य झालं. काय वापरून तर खेत्ता वापरून. आता हेच वाक्य मला जर उल खाशिदा वापरून करायचं असेल तर मी या ठिकाणी काय करेल मी हे जे खेत्ता जे लावलेलं आहे ते मी हे काढून टाकेल आणि या ठिकाणी मी काय लावेल उल खाशिदा. म्हणजे मी दोघांपैकी कोणतंही जे मला सोपं वाटेल ते वापरून मी भविष्यकाळाची वाक्य बनवू शकते. तर आता आपण हे दोन्हीही एक एक करून त्याचे रूल बघणार आहोत की ते कधी वापरायचं, कुठे लिहायचं. ओके. तर या ठिकाणी आपण खेत्ता वापरून कोरियन लँग्वेज मधील भविष्यकाळातील वाक्य बनवणार आहोत. तर या ठिकाणी आपल्याला दोन गोष्टी शिकायच्या आहेत. एक म्हणजे स्टेम आणि दुसरं म्हणजे सेंटेन्स एंडिंग. तर या ठिकाणी बघा हे जे खेत्ता जे आहे ते काय आहे तर ते डिक्शनरी फॉर्म आहे. तर डिक्शनरी फॉर्म म्हणजे काय तर जे फक्त डिक्शनरी मध्ये लिहिलं जातं त्याचा यूज आपण वाक्यामध्ये करत नाही. उदाहरणार्थ या ठिकाणी जाणे, येणे, खाणे. तर हे जे ने आहे ते काय आहे ते डिक्शनरी फॉर्म आहे. म्हणजे काय तर आता सपोज आपल्याला जर म्हणायचं आहे की मी शाळेत जाते आहे तर मी असं म्हणते का की मी शाळेत जाणे आहे. नाही, मी काय म्हणते मी शाळेत जात आहे किंवा जाणार आहे किंवा पास्ट टेन्स असेल तर काय गेले होते. ओके. येण्याच्या बाबतीत सुद्धा तसंच आहे. मी येत आहे, मी येणार आहे आणि पास्ट टेन्स असेल तर आलो आहे. ओके. तर ह्याच्यामध्ये मी ने वापरलाय का कुठे नाहीच. तर हे जे ने आहे ते काय आहे डिक्शनरी फॉर्म आहे. म्हणजे काय तर ते फक्त डिक्शनरी मध्ये लिहिण्यापुरतीच आहे. परंतु वापर कशाचा होतो तर फक्त जा, ये किंवा खा. म्हणजे ने जर वगळला तर उरलेलं जे आहे त्याचा आपण वापर करतो. मग त्याला काय म्हणतात हे जे उरलेलं आहे त्याला काय म्हणतात इंग्लिशमध्ये स्टेम म्हणतात. म्हणजेच काय तर मूळ शब्द किंवा ज्याला अर्थ आहे तो. ओके. तर या जाला अर्थ आहे म्हणून त्याला काय म्हणतात स्टेम. तसंच कोरियन लँग्वेज मध्ये सुद्धा ज्या वेळेला हे जे दा लेटर असतं ते जर आलं तर हे पूर्ण जे वर्ड आहे ते काय आहे डिक्शनरी फॉर्म आहे. मग हे दा काढल्यानंतर हे जे उरलेलं आहे ते काय आहे स्टेम आहे. मग हे स्टेम वापरून आपल्याला फ्युचर टेन्स, प्रेझेंट टेन्स, त्याच्यानंतर पास्ट टेन्स बनवायचे असतात. तर आता आपण काय करणार आहोत ह्या खेत्तामधला हा जो दा आहे तो डिक्शनरी फॉर्म काढून टाकू आणि आपल्याला काय मिळालेला आहे स्टेम मिळालेला आहे तो आपण इथे लिहून टाकू. म्हणजे आपल्याला इथे काय मिळालं खेत, हे काय मिळालं स्टेम मिळालं. आता आपल्याला काय बघायचं आहे सेंटेन्स एंडिंग. इथपर्यंत आलं लक्षात. आता आपण काय बघणार आहोत सेंटेन्स एंडिंग. तर सेंटेन्स एंडिंग म्हणजे काय जसं मराठीमध्ये आहे, असेल, होता. तर हे काय आहेत हे सेंटेन्स एंडिंग आहे. तसेच कोरियन लँग्वेज मध्ये सुद्धा सेंटेन्स एंडिंग आहे. तर दोन पद्धतीने कोरियन लँग्वेज मध्ये सेंटेन्स एंडिंग होते. एक म्हणजे यो आणि दुसरं म्हणजे निदा. तर यो म्हणजे काय तर ज्या वेळेला तुम्ही तुमच्या वयाच्या व्यक्तींशी किंवा तुमच्यापेक्षा कमी वयाच्या व्यक्तीशी किंवा तुमच्या मित्रांशी, तुमच्या कलिगशी जेव्हा बोलता त्यावेळेला तुम्ही काय वापरता यो ही सेंटेन्स एंडिंग वापरता, जी की फॉर्मलच आहे. ओके. बट सेमी फॉर्मल आहे. म्हणजे जी तुम्ही रोजच्या जीवनामध्ये सहज कोणाशीही बोलता त्यावेळेला. आणि निदा जी आहे ती सेंटेन्स एंडिंग कधी वापरतात तर ज्या वेळेला तुम्ही तुमच्यापेक्षा मोठ्या व्यक्तींशी, वयाने मोठ्या व्यक्तींशी किंवा समजा डॉक्टर आहे, वकील आहे, प्रिन्सिपल आहेत, गुरुजन आहेत, तर हे सगळे कोण आहेत आदरार्थी व्यक्ती आहेत. ओके. तर ज्या वेळेला तुम्ही समोरच्याशी आदरार्थी बोलता त्यावेळेला तुम्हाला काय निदा ही सेंटेन्स एंडिंग वापरावी लागते. त्याच्यानंतर जेव्हा तुम्ही निबंध लिहिता किंवा तुम्ही बुक लिहत असाल तर त्यावेळेला सुद्धा निदा ही सेंटेन्स एंडिंग वापरली जाते. तर ही काय आहे फॉर्मल सेंटेन्स एंडिंग आहे आणि यो जी आहे ती काय आहे सेमी फॉर्मल आहे. तर इथपर्यंत आलं लक्षात. तर आपण यो या सेंटेन्स एंडिंगचा पूर्णतः अभ्यास केलेला आहे. व्हिडिओ चॅनलवरती उपलब्ध आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. तर इथे मी पूर्ण तुम्हाला नाही शिकवणार आहे, जस्ट आपल्याला आता जितकं गरजेचं आहे मी तितकंच शिकवणार आहे. तर या ठिकाणी बघा यो ही सेंटेन्स एंडिंग तीन पद्धतीमध्ये आपण शिकलेलो. एक म्हणजे आयो, ऑयो आणि
हेयो. तर आयो हे कधी वापरायचं, तर ज्या वेळेला स्टेमचा शेवटचा जो वॉवल आहे तो आ किंवा ओ आला असेल. आता उदाहरणार्थ इकडे मी घेतला ओदा. ओदा म्हणजे काय, तर येणे. तर ह्याच्यातला दा जर काढून टाकला तर स्टेम काय उरतो, ओ. मग आता इकडे ओ आहे, मग जर ओ असेल तर आपल्याला सेंटेन्स एंडिंग काय करायची आहे, आयोनी. म्हणजे इकडे ह्याच्या पुढे काय लागणार, आयो. इथपर्यंत झालं क्लिअर. त्याच्यानंतर ऑयो. तर ऑयो कधी लागतं, तर ज्या वेळेला स्टेमचा जो शेवटचा जो वॉवल असेल तो आ किंवा ओ किंवा हा नसेल. या तिघांपैकी जर काहीच नसेल तर त्याच्या पुढे काय लागेल, ऑयो लागेल. उदाहरणार्थ आता इथे लक्ष द्या, मॉक्ता. मॉक्ता म्हणजे काय, तर खाणे. मग ह्याच्यातला दा जर काढला तर उरलं काय, मॉक. मॉक हे काय आहे, स्टेम आहे. तर ह्याच्या शेवटचं जे वॉवल आहे ते काय आहे, ऑ आहे. ऑ आहे म्हणजे ओ आहे का, नाही. आ आहे का, नाही. शेवटचं लेटर हा आलेला आहे का, नाही. मग ह्याच्यामध्ये काय लागणार, जर हे तिन्ही आलेलं नसेल तर काय लागणार, ऑयो. म्हणजे ह्याच्या पुढे काय लागेल, ऑयो. आणि त्याच्यानंतर आपण काय बघितलेलं, हेयो. हेयो म्हणजे काय, तर हादा हे वर्ब आहे. हादा म्हणजे काय, टू बी किंवा आहे किंवा करणे. हादा म्हणजे काय, ऍक्च्युली करणे. मग दा जर काढून टाकला ह्याच्यातला तर काय उरलं, स्टेम हा. तर ज्या वेळेला हा उरेल शेवटी त्यावेळेला त्याच्या पुढे काय लावायचं आहे, हे हा काढून टाकायचं आणि डायरेक्टली काय करायचं आहे, हेयो. आलं लक्षात. इथपर्यंत आपण हे शिकलो होतो. तर ह्या ठिकाणी बघा, या ठिकाणी आपल्याला स्टेम काय मिळालेला आहे, खेत्तामधून काय मिळालेलं आहे, मी हे सगळं डिलीट करते. तर ह्या ठिकाणी बघा आपल्याला स्टेम काय मिळालेला आहे, खेत्तामधून खेत. मग शेवटचा जो वॉवल आहे तो बघा काय आहे, ए आहे. काय आहे, ए. मग आपण बघितलं की जर आ नसेल, ओ नसेल किंवा हा नसेल, ह्या तिघांपैकी पण नसेल तर काय लागतं त्याच्या पुढे, ऑयो ही सेंटेन्स एंडिंग लागते. म्हणजे ह्याचा उच्चार कसा होईल, खेसॉयो. इथपर्यंत झालं क्लिअर. म्हणजे आपल्याला काय मिळालं, खेताचं योच्या ह्याच्यामध्ये सेंटेन्स एंडिंग मध्ये फ्युचर टेन्स मिळालेला आहे. आपल्याला फ्युचर टेन्स काय वापरायचा आहे, खेसॉयो. इथपर्यंत झालं क्लिअर. आता आपण काय बघणार आहोत, निदाबद्दल. तर या ठिकाणी बघा, निदा ही जी सेंटेन्स एंडिंग आहे ती दोन पद्धतीने केली जाते. एक तर समनिदा आणि दुसरं म्हणजे फक्त निदा. तर आता या ठिकाणी बघा, मी स्टेम घेतला आहे मॉक. मॉक म्हणजे काय, तर खाणे. मॉक्ता. मॉक्ता म्हणजे काय, तर खाणे. मग ह्याच्यातला दा आपण काढून टाकला तर स्टेम काय उरला आपल्याकडे, मॉक. मग ह्या ठिकाणी बघा पाश्चिम मध्ये लेटर आलेला आहे. तर ज्या वेळेला पाश्चिम मध्ये कन्सोनंट येतं त्यावेळेला त्याच्या पुढे काय लागतं, समनिदा. काय लागतं, समनिदा. मग ह्याचा उच्चार कसा होईल, मॉक समनिदा. आणि हेच जर पाश्चिम मध्ये काही आलेलं नसेल, शेवटचं जे लेटर आहे ते वॉवल मध्ये असेल, उदाहरणार्थ खा. ओके, तर खा मध्ये काही पाश्चिम मध्ये आलेलं आहे का, नाही. मग ह्याचं कसं होईल, खामनिदा. काय होईल, खामनिदा. आलं लक्षात. म्हणजे ज्या वेळेला पाश्चिम मध्ये काहीच नसेल त्यावेळेला आपण काय करायचं, पाश्चिम मध्ये म लिहून टाकायचा, निदा. आणि जर पाश्चिम मध्ये काही आलं असेल तर त्याच्या पुढे काय लागेल, समनिदा. इथपर्यंत झालं क्लिअर. तर आता ह्या ठिकाणी बघा आपल्याला काय स्टेम मिळालेला आहे, खेत. मग त्याच्या पुढे बघा इथे काय आलेलं आहे, पाश्चिम मध्ये आलेलं आहे. मग आपण काय बघितलं, पाश्चिम मध्ये आलेलं असेल तर त्याच्या पुढे काय लागतं, समनिदा. मग इथे काय लागेल, खेत समनिदा. म्हणजे आपलं भविष्य काळासाठी जे वापरायचं आहे तो टेन्स आपल्याला मिळालेला आहे. आपल्याला योचं पण मिळालं. योची सेंटेन्स एंडिंग कशी होईल, खेसॉयो. आणि या ठिकाणी काय होईल, खेत समनिदा. इथपर्यंत झालं क्लिअर. आता आपण ह्याचे काही उदाहरणं बघूया म्हणजे तुमच्या अजून जास्त लक्षात येईल. आता या ठिकाणी बघा मी उदाहरणं घेतलेली आहेत, काही वर्ब घेतलेली आहेत. कसे, तर डिक्शनरी फॉर्म मध्ये घेतलेले आहेत. हादा. हादा म्हणजे काय, तर करणे. मॉक्ता म्हणजे काय, तर खाणे. आणि माशिदा म्हणजे काय, तर पिणे. आणि खोंपू हादा म्हणजे काय,
तर अभ्यास करणे. ओके, तर ह्याच्यामध्ये बघा आपण काय शिकलो की हे जे दा आहे ते डिक्शनरी फॉर्म आहे तर ते काढून टाकायचं. मग आता आपण हे जे दा आहेत ते काय केलं, काढून टाकलं, तर आपल्याला काय मिळालं, स्टेम मिळाले. तर आता या ठिकाणी बघा आपल्याला स्टेम कोणते मिळालेले आहेत, या ठिकाणी इकडे हा. मग आपण काय लिहिलं, हा जसंच्या तसं लिहिलं. मॉकदामधून दा काढून टाकलं तर आपल्याला काय मिळालं, मॉक मिळाला. माशिदामधून दा काढून टाकलं तर आपल्याला काय मिळालं, माशी मिळाली. आणि खोंपू हादामधून जर दा काढला तर आपल्याला काय मिळालं, खोंबू हा. ओके, इथपर्यंत झालं क्लिअर. आता या ठिकाणी बघा आपल्याला काय लावायचंय, फ्युचर टेन्स लावायचंय. तर ह्या ठिकाणी बघा परत डिक्शनरी फॉर्म मध्ये आलेलं आहे. तर हे जे दा आहे ते आपण हे परत काढून टाकलं. स्टेम आपल्याला काय मिळालेले आहे, खेत. काय मिळालेलं आहे, स्टेम खेत. तर आपण ते जसेच्या तसे हाच्या पुढे हे जे वर्ब आहेत त्याच्या पुढे लावूया. खेत. मॉकच्या पुढे सुद्धा आपण काय लावलं, खेत. माशीच्या पुढे सुद्धा आपण काय लावलं, खेत. आणि खोंपू हाच्या पुढे सुद्धा आपण काय लावलं, खेत. आता आपण काय बघतो आहे, सेंटेन्स एंडिंग यो ची सेंटेन्स एंडिंग बघतोय. तर ह्याच्या पुढे आपण काय लावणार आहोत, ऑयो. कारण की आपण सेंटेन्स एंडिंग काय बघितलेली, ऑयो लागत होती. तर ह्या ठिकाणी आपण काय बघितलं, ऑयो. तर सगळीकडे आपण पुढे काय लावूया, ऑयो. ओके, मग आता ह्याचा उच्चार कसा होईल, तर हे जे हादा आहे त्याचा आपल्याला फ्युचर टेन्स मिळेल. हे जर तिघं आपण एकत्रित केलं तर आता ह्या तिघाला जर एकत्रित केलं तर हे कसं होईल, हाके सॉयो. काय होईल, हाके सॉयो. म्हणजे हे काय झालं, आपलं हादाचं फ्युचर टेन्स झाला. त्याचप्रमाणे मॉकदाचा काय होईल, तर मॉक्के सॉयो. काय होईल, मॉक्के सॉयो. मी इथे वरती लिहिते, मॉक्के सॉयो. त्याच्यानंतर माशिदाचा काय होईल, तर हा दा काढल्यानंतर माशी के सॉयो. काय होईल, माशी के सॉयो. इथे मी खाली लिहिते, माशी के सॉयो. आणि तेच खोंपू हादाचा फ्युचर टेन्स काय होईल आपला, खोंबू हाके सॉयो. आलं लक्षात. म्हणजे इथे आपल्याला हादाचा फ्युचर टेन्स भेटला, मॉक्ताचा फ्युचर टेन्स भेटला, माशिदाचा मिळाला आणि खोंपू हादाचा सुद्धा आपल्याला इकडे काय मिळालेला आहे, फ्युचर टेन्स मिळालेला आहे. तर या ठिकाणी तुमच्या लक्षात येत आहे का की आतापर्यंत आपण काय शिकलो, पास्ट टेन्स, प्रेझेंट टेन्स आणि फ्युचर टेन्स. तर हादाचा पास्ट टेन्स काय आपण शिकलेलो, हे सॉयो. त्याच्यानंतर प्रेझेंट टेन्स काय शिकलेलो आपण, हे यो. आणि फ्युचर टेन्स आपण आता बघितला काय आहे, हाके सॉयो. तर त्याचप्रमाणे मॉक्ता, माशिदा आणि खोंपू हादाचा सुद्धा तुम्हाला पास्ट टेन्स, प्रेझेंट टेन्स आणि फ्युचर टेन्स भेटेल. तर असे तुम्ही डिक्शनरी फॉर्म मधले वर्ब शोधा आणि त्याचा पास्ट टेन्स, प्रेझेंट टेन्स आणि फ्युचर टेन्स मध्ये चार्ट बनवा, जेणेकरून तुम्हाला वर्ब जास्त मिळतील आणि तुम्हाला वाक्य सुद्धा बनवता येतील. आणि मग त्याचंच तुम्ही पास्ट टेन्स मध्ये, प्रेझेंट टेन्स मध्ये आणि फ्युचर टेन्स मध्ये वाक्य बनवू शकता. जसं की मी आता जसं की मॉक्ता, मॉक्ताचं पास्ट टेन्स काय आहे, मॉगॉस सॉयो. तर ह्याचा काय अर्थ आहे की मी खाल्ले, त्याच्यानंतर मी खात आहे. तर काय येईल, मी खात याचं काय होईल, मॉगॉयो. आणि त्याच्यानंतर फ्युचर टेन्स जर मी खाणार असेल तर मी कसं म्हणेल, मॉग के सॉयो. आलं लक्षात. तर ह्या पद्धतीने तुम्ही वाक्य तयार करू शकता. आता आपण काय बघणार आहोत, निदा वापरून वाक्य कशी तयार करायची ते बघणार आहोत. या ठिकाणी बघा पुन्हा आपण इकडे वर्ब घेतलेले आहेत डिक्शनरी फॉर्म मध्ये. तर त्यामधून आपण काय करणार आहोत, स्टेम बाजूला काढणार आहोत. ओके, तर मी आता इकडे बघा हे स्टेम बाजूला केले आणि ह्याच्या सोबत आपण काय करणार आहोत, फ्युचर टेन्सचे जे स्टेम आहेत ते जोडणार आहोत. मग या ठिकाणी बघा खेत हे जे आहे ते मी स्टेम बाजूला केले. तर आणि त्याच्या पुढे काय लावलेलं आहे, आपण समनिदा लावलेला आहे. कारण की आपण बघितलेलं की या ठिकाणी फ्युचर टेन्सला सेंटेन्स एंडिंग काय येणार, खेतासाठी समनिदा येणार. काय येणार, समनिदा. हादाचा फ्युचर टेन्स कसा होईल, निदा वापरून, हा खेत
समनिदा. ओके, आता मोक्ताचं कसं होईल? मोक्ताचं कसं होईल? मॉक खेत समनिदा. त्याच्यानंतर माशिदाचं कसं होईल? माशी खेत समनिदा. आणि त्याच्यानंतर खोंबू हा त्याचं कसं होईल? खोंबू हा खेत समनिदा. आलं लक्षात? आतापर्यंत आपण काय बघितलेलं? तर हे जे वर्ब आहेत ते काय करायचे आहेत? फ्युचर टेन्स बरोबर काय करायचे? कंजुगेटेड कसे करायचे ते बघितलेले. तर आता जे कंजुगेटेड झालेले वर्ब आहेत ते आपण त्याच्या थ्रू वाक्य कशी तयार करायची ते बघणार आहोत. तर या ठिकाणी बघा, मी उदाहरण घेतलेलं आहे की मी उद्या काम करेन. तर हे जर वाक्य मला कोरियन लँग्वेजमध्ये जर बोलायचं असेल किंवा तयार करायचं असेल तर मी कसं तयार करेल? तर आपण यो आणि निदा या दोन्ही सेंटेन्स एंडिंगचा वापर करून वाक्य बनवणार आहोत. तर या ठिकाणी बघा, मी उद्या काम करेन. तर मीला काय म्हटलं? नानन. आणि उद्याला काय म्हटलं जाईल? नेईल. आता काम, कामला कोरियन लँग्वेजमध्ये काय म्हटलं जातं? इल हादा. आता इल हादा म्हणजे काय? तर काम करणे. ओके, तर ह्याच्यातला जर दा काढून टाकला आपण तर इल हा हे आपल्याला काय मिळालं? स्टेम मिळालं. ओके, तर इल हा. आता हे आपल्याला स्टेम मिळालं. आता त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे? फ्युचर टेन्स कंजुगेटेड करायचं आहे. म्हणजेच काय? तर आपल्याला काय करायचं आहे? खेसोयो त्याच्या पुढे लावायचं आहे. म्हणजे आपण ह्याच्या पुढे काय लावणार? इल हा खेसोयो. म्हणजे हे काय झालं? आपलं वाक्य तयार झालं. नानन नेईल इल्हागे सोयो. काय? नानन नेईल इल्हागे सोयो म्हणजे काय? तर मी उद्या काम करेल. हे आपलं काय झालं? भविष्य काळातील वाक्य तयार झालं. काय वापरून? तर यो सेंटेन्स एंडिंग वापरून. आता आपल्याला काय वापरायचं आहे? निदा सेंटेन्स एंडिंग वापरायची आहे. तर ती कशी आपण वापरणार? तर या ठिकाणी बघा, छानन. आता नानन हे काय आहे? ना म्हणजे काय? तर मी. तर हे रिस्पेक्टफुल नाहीये, पण ज्या वेळेला आपण आदरार्थी बोलतो, रिस्पेक्टफुल वाक्यामध्ये बोलतो, त्यावेळेला नेहमी तिकडे काय वापरणार आपण? छानन म्हणजे छ वापरणार. छ म्हणजे सुद्धा काय आहे? मी आहे. ते फॉर्मल लँग्वेज मधलं. मग छानन नेईल इल हा. आता ह्याच्या पुढे आपण काय वापरणार आहोत? खेत समनिदा. काय वापरणार आहोत? खेत समनिदा. म्हणजे ह्याचा उच्चार कसा होईल? छानन नेईल इरागेत समनिदा. काय होईल? इरागेत समनिदा. आलं लक्षात? ठिकाणी बघा, आपण दुसरं वाक्य काय घेतलेलं आहे? मी बागेत खेळेन. तर मी बागेत खेळेन हे वाक्य जर तुम्हाला कोरियन लँग्वेज मध्ये म्हणायचं असेल तर तुम्ही कसं म्हणणार? तर आता ह्या ठिकाणी बघा, मी म्हणजे काय? तर ना आणि त्याला सब्जेक्ट पार्टिकल लागणार नानन. बागेला कोरियन लँग्वेज मध्ये काय म्हटलं जातं? छॉंग वॉन. आणि त्याच्या पुढे काय लागणार? एसॉ. हे काय आहे? लोकेशन पार्टिकल. आणि खेळणेला काय म्हटलं जातं? तर नोलदा. मग हे दा काढून टाकलं तर आपल्याकडे स्टेम काय उरला? नोल. काय उरला? नोल. आता ह्याच्यामध्ये आपण काय लावणार आहोत? फ्युचर टेन्स. फ्युचर टेन्स आपण काय बघितलेला? खेत ऑयो म्हणजे काय झालं? नोलके सॉयो. काय झालं? नोलके सॉयो. आलं लक्षात? म्हणजे आपल्या इकडे वाक्य काय तयार झालं? नानन जोंगवॉन एसॉ नोलके सॉयो. कळलं? पर्यंत आपण काय बघितलं? भविष्यकाळातील सिंपल वाक्य कशी बनवायची ती. आता आपण काय बघणार आहोत? तर नकारार्थी वाक्य कशी बनवायची ती. तर नकारार्थी वाक्य म्हणजे काय? तर मी जाणार नाही, मी खेळणार नाही, मी पाणी पिणार नाही, हे जे वाक्य आहेत की जी आपल्याला तयार करायची आहे ती निगेटिव्ह सेंटेन्स नकारार्थी वाक्य कशी बनवायची ते आता आपण बघणार आहोत. तर नकारार्थी वाक्य मी डिटेलमध्ये एक लेक्चर बनवेल, परंतु इथे शॉर्टकटमध्ये तुम्हाला समजण्यासाठी फक्त सांगते आहे की नकारार्थी वाक्य ज्या वेळेला बनवायचे असतील त्यावेळेला काय करायचं? तर वाक्यामध्ये आता जसं मराठीमध्ये मी काय म्हणते? मी जाणार नाही. तर इथे जर मी नाही लावलं तर ते वाक्य काय झालं? नकारार्थी झालं. तर सेम कोरियन मध्ये सुद्धा आहे की कोरियन मध्ये ज्या वेळेला तुम्हाला नकारार्थी वाक्य बनवायचं असेल त्यावेळेला काय वापरायचं?
आन. काय वापरायचं? आन. आणि त्याच्या पुढे काय लावायचं? तुम्हाला जे टेन्स लावायचे ते तुम्ही लावू शकता. तुम्हाला प्रेझेंट मध्ये बनवायचं आहे वाक्य, पास्ट मध्ये बनवायचं आहे की फ्युचर मध्ये बनवायचं आहे. तर आता इथे आपण काय बघतोय? फ्युचर मध्ये. मग आपण ह्या आनच्या पुढे काय लावणार आहोत? केसॉयो. काय लावणार आहोत? केसॉयो. आणि ह्या ठिकाणी बघा जाणार. जाणार म्हणजे काय आलं इकडे? हे क्रियापद आलं. मग क्रियापद ज्या वेळेला येतं तेव्हा त्याच्या पुढे काय लावायचं आहे? जी लावायचं आहे. काय लावायचं आहे? जी. हे कंपल्सरी आहे. कोणतंही क्रियापद येऊ दे, त्याच्या म्हणजे पाश्चिममध्ये येऊ दे किंवा न येऊ दे, तुम्हाला त्याच्या पुढे जी लावायचंच आहे. उदाहरणार्थ जाणे. जाणेला कोरियन लँग्वेजमध्ये काय म्हणतात? खादा. मग हे जे खादा मधलं दा जर काढलं तर हे जे स्टेम आहे ते काय आहे? आपलं वर्ब आहे. मग या खाच्या पुढे काय लावायचं आहे आपल्याला? जी. म्हणजे इथे काय झालं? खाजी. मग आता हे वाक्य आपण कसं लिहिणार? नानन खाजी आन खेसॉयो. आलं लक्षात? आता याच जागी तुम्ही खेसॉयोच्या जागी काय लावू शकता? आन खेत समनिदा. आलं लक्षात? म्हणजे तुम्ही समनिदा सुद्धा वापरू शकता किंवा ऑयो सुद्धा वापरून तुम्ही काय करू शकता? वाक्य बनवू शकता. आता इथे बघा, इथे मी उदाहरण घेतलेलं आहे की मी करणार नाही. तर ह्या ठिकाणी तुम्ही कसं लिहिणार? मी म्हणजे कोण? तर ना. करणेला आपण काय कोरियन लँग्वेज मध्ये काय आहे? करणेचं शब्द हादा. आणि नाही म्हणजे आपण काय घेतलेलं आहे? आन. ओके. तर आता ह्याच्या पुढे आपण काय लावणार आहोत? खेसॉयो किंवा या ऑयोच्या जागी काय लावू शकता तुम्ही? समनिदा लावू शकता. आता हे जे हादा आहे त्याच्यामधलं हा जर दा काढला तर त्याच्या पुढे आपल्याला काय लावायचं आहे? हा दा काढून जी. म्हणजे इथे काय झालं? हाजी. आणि इथे नाच्या पुढे काय लावणार आहोत आपण? नानन. म्हणजे काय? तर नानन हाजी आन खेसॉयो. मी करणार नाही. आता ह्या ठिकाणी हे जे करणार नाही आहे त्या ठिकाणी जर मी असं लिहिलं की मी काम करणार नाही, तर ते वाक्य मी कसं म्हणू शकते? तर काम साठी काय आहे कोरियन लँग्वेज मध्ये? इल हादा. काय आहे? इल हादा. मग ह्याच्यातला दा जर काढला तर काय उरला? इल्हा. मग हे जे हाजी आहे ते आपण काढून टाकू आणि त्या जागी आपण काय लिहिणार आहोत? इल हा. आणि त्याच्या पुढे काय लावणार? जी. म्हणजे काय? नानन इल्हाजी आन खेसॉयो किंवा आन समनिदा. इथपर्यंत झालं क्लिअर? आता आपण काय बघणार आहोत? इल खॉशिदा बद्दल बघणार आहोत. तर या ठिकाणी बघा, इल खॉशिदा वापरून आपण काय करणार आहोत? फ्युचर टेन्स मधील वाक्य बनवणार आहोत. तर ह्यामधील आहे ना, इल जे आहे तेच जास्त महत्वाचं आहे, कारण की मुलांना कळत नाही की हे कुठे वापरायचं आणि ह्याचा रूल कुठे कसा फॉलो करायचा ते. त्यामुळे ते कन्फ्यूज होतात आणि मग त्यांना ते फ्युचर टेन्सची वाक्य बनवायला कठीण जातात. तर मी इथे जास्तीत जास्त डिटेलमध्ये शिकवून क्लिअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर इथे आपण एक एक रूल 1 बाय 1 घेऊ आणि तो क्लिअर करून मगच पुढे जाऊ. तर या ठिकाणी पहिला रूल जो आहे ना ह्याचा, तो काय आहे? इल किंवा र फक्त कुठे वापरायचा हे. म्हणजे काय? तर इल कुठे वापरायचं आणि जसं की आपण सब्जेक्ट पार्टिकल मध्ये बघितलेलं की नाही, नन होतं आणि अन होतं. तर नन कुठे वापरायचं आणि अन कुठे वापरायचं, त्याच पद्धतीने इकडे इल कुठे वापरायचं आणि ल कुठे वापरायचं हे आपण बघणार आहोत. तर त्यासाठी आपण काय करूया? इकडे मी क्रियापद लिहिते. आता या ठिकाणी मी काय लिहिलं? हादा. हादा म्हणजे काय? तर करणे. त्याच्यानंतर काय लिहिलं मी? मॉक्ता. मॉक्ता म्हणजे काय? तर खाणे. त्यानंतर बघा मी काय लिहिलं? ओदा. ओदा म्हणजे काय? तर येणे. आणि त्याच्यानंतर मी काय लिहिलेलं आहे? शित्ता. काय लिहिलेलं आहे? शित्ता. शित्ता म्हणजे काय? तर धुणे किंवा वॉश. ओके. तर हे जे इल आहे ते कुठे वापरायचं आणि हे जे ल आहे ते कुठे वापरायचं? तर ह्या ठिकाणी बघा, स्टेम ज्या वेळेला स्टेमच्या पाश्चिम मध्ये काहीतरी आलेलं असेल त्यावेळेला त्याच्या पुढे काय लावायचं आहे आपण? इल. आणि ज्या वेळेला स्टेमच्या पाश्चिम मध्ये काहीच आलेलं नसेल त्यावेळेला आपण तिथे काय लावणार आहोत? स्टेमच्या खाली डायरेक्टली पाश्चिम मध्ये ल लावायचं आहे. म्हणजेच काय? तर आता ह्या ठिकाणी बघा, या ठिकाणी काय आहे? हादा. तर हादा मधला हा जो दा आहे तो आपण काढून टाकू आणि आपल्याला काय मिळेल? स्टेम भेटेल. मग ह्या स्टेमच्या पाश्चिम मध्ये काही आलेलं आहे का? नाही. मग या ठिकाणी आपण काय लावणार आहोत? डायरेक्टली ल लावणार आहोत. म्हणजे या ठिकाणी काय झालं? हाल. आणि त्याचप्रमाणे मॉक्ता मधलं दा काढून टाकलं तर ह्याच्या पाश्चिम मध्ये काही आलेलं आहे का? हो, आलेलं आहे. मग त्याच्या पुढे आपण काय लावणार आहोत? इल लावणार आहोत. काय लावणार आहोत? इल. आता या ठिकाणी बघा, या ठिकाणी काय आलेलं आहे? ओदा. ओके.
ओके, मग या ओदामधून आपण डिक्शनरी फॉर्म काढून टाकला आणि मग आपल्याकडे काय उरलं स्टेम. तर या स्टेमच्या पाश्चिम मध्ये काय आलेलं आहे का नाही, मग आपण काय करणार डायरेक्टली तिथे काय लिहिणार ल लिहिणार. आणि तेच ह्या ठिकाणी बघा शित्ता, शित्तामध्ये त्याच्या पुढचा जर आपण दा काढून टाकला तर या ठिकाणी पाश्चिम मध्ये आलेला आहे, मग त्याच्या पुढे आपण काय वापरणार उल वापरणार. म्हणजेच काय तर ज्या वेळेला स्टेमच्या एंडिंगला पाश्चिम मध्ये जर काहीच आलेलं नसेल तर आपण ह्यापैकी काय वापरणार आहोत ल वापरणार आहोत. ओके, डायरेक्टली पाश्चिम मध्ये र लिहायचं आहे. परंतु स्टेमच्या पाश्चिम मध्ये एखादं लेटर आलेलं आहे तर त्याच्या पुढे आपण काय लिहिणार आहोत उल लिहिणार आहोत. काय लिहिणार आहोत उल. इथपर्यंत झालं क्लिअर. आता इथे मी अजून क्रियापद काही घेते. आता या ठिकाणी बघा मी काही उदाहरण घेतलेले आहेत. तर या ठिकाणी बघा शिचाक हादा, तर शिचाक हादा म्हणजे काय तर स्टार्ट सुरुवात. ओके, त्याच्यानंतर काय आहे छात्ता, छात्ता म्हणजे काय तर शोधणे. त्याच्यानंतर माशिदा म्हणजे पिणे. त्याच्यानंतर काय आहे छित्ता, छित्ता म्हणजे काय तर बांधणे, बिल्ड, एखादी गोष्ट बांधणे. त्याच्यानंतर काय आहे इत्ता, इत्ता म्हणजे काय तर विसरणे. आणि त्याच्यानंतर काय आहे शिल्सू हादा, शिल्सू हादा म्हणजे काय तर मिस्टेक. तर आता या ठिकाणी बघा आपण ह्याच्यातले दा जे आहे ते आपण काय करू काढून टाकू. हे जे दा आहे ते आपण काय करणार आहोत काढून टाकूया, म्हणजे आपल्याला काय मिळेल स्टेम मिळेल. आता हे जे स्टेम आहे त्या स्टेम मध्ये बघा पहिला जो स्टेम आहे तो काय आहे सिचाक हा. तर हे जे स्टेमचं लास्ट लेटर ते आहे ते काय आहे हा आहे. मग ह्याच्या पाश्चिम मध्ये बघा आपल्याला काय आहे का पाश्चिम मध्ये लागलेलं लेटर तर नाही लागलेलं आहे. मग पाश्चिम मध्ये जेव्हा लेटर लागलेलं नाहीये तेव्हा आपण काय बघितलेलं स्टेमच्या पाश्चिम मध्ये जर काही नसेल तर आपण काय लावणार आहोत तिकडे डायरेक्टली ल लावणार आहोत. म्हणजे या ठिकाणी आपण काय लावणार आहोत हाच्या खाली काय लावणार आहोत ल लावणार आहोत. म्हणजेच इथे कसा उच्चार येईल ह्याचा सिचाक हाल आणि त्याच्या पुढे आपण काय लावणार आहोत खशिदा आहे तसंच. ओके, त्याच्यानंतर दुसरं बघा या ठिकाणी बघा या ठिकाणी पाश्चिम मध्ये आलेलं आहे शेवटचं लेटर. मग आपण काय बघितलेलं की स्टेमच्या एंडिंगला जर पाश्चिम मध्ये आलं असेल तर त्याच्या पुढे काय लावणार आहोत आपण उल लावणार आहोत. म्हणजेच ह्याचं काय होईल छात उल खशिदा, म्हणजे याचा उच्चार काय होईल छाजिल खशिदा. काय होईल छाजिल खशिदा. आता सेम माशिदाचं काय होईल तर या ठिकाणी माशी, आता पाश्चिम मध्ये काय नाही म्हणजे आपण डायरेक्टली र लावू माशिल खशिदा. त्याच्यानंतर या ठिकाणी बघा पाश्चिम मध्ये आलेला आहे म्हणजे पुन्हा काय लावू आपण जित. इथे काय लावणार आपण उल आणि त्याच्या पुढे काय लिहिणार आहोत आपण खशिदा. म्हणजे याचा उच्चार कसा होईल जिसुल खशिदा. काय होईल जिसुल खशिदा. त्याच्यानंतर इत्ता, इत्ता मध्ये बघा पाश्चिम मध्ये आलेला आहे म्हणजे परत आपण कसं लिहिणार इत उल खशिदा. म्हणजे ह्याचा उच्चार कसा होईल इजिल खशिदा. त्याच्यानंतर काय आहे शिल्सू हादा. मग शिल्सू हादाचं काय होईल शिल सु हा ल, कारण की इथे पाश्चिम मध्ये काही नाहीये मग इथे काय लागेल र आणि त्याच्या पुढे काय लागेल खशिदा आहे तसंच. म्हणजे इथपर्यंत झालं का क्लिअर. आता तुम्हाला कळलं का आपण काय शिकलो तर ज्या वेळेला स्टेमच्या पाश्चिम मध्ये काही नसेल तर त्यावेळेला डायरेक्टली आपण त्याच्या खाली काय लावणार आहोत ल लावणार आहोत. परंतु स्टेमच्या पाश्चिम मध्ये काहीतरी आलेलं असेल तर आपण त्याच्या पुढे काय लावणार आहोत उल जसंच्या तसं लावणार आहोत. हा आपला फर्स्ट रूल झाला. हे सगळ्यांच्या आलं का लक्षात. आता आपण पुढे जाऊ. आता या ठिकाणी बघा उलचा आपण काय बघणार आहोत दुसरा रूल बघणार आहोत. ओके, आतापर्यंत आपण काय बघितलेलं स्टेमच्या पाश्चिम मध्ये जर काही आलं असेल तर त्याच्या पुढे काय लावायचं आहे उल लावायचं आहे आणि त्याच्या पुढे काय लिहिणार खशिदा आहे तसंच. त्याच्यानंतर आपण काय बघितलेलं स्टेमच्या पाश्चिम मध्ये काहीच नसेल तर आपण डायरेक्टली काय लावणार आहोत उल लावणार आहोत आणि त्याच्या पुढे काय लिहिणार आहोत खशिदा. आता तिसरा रूल काय सांगतो आहे की स्टेमच्या खाली ऑलरेडी जर ल आला असेल तर त्याच्या पुढे उल किंवा र हे दोन्ही पण लागणार नाही, डायरेक्ट काय लागेल खशिदा. ओके, तर हा आपला दुसरा रूल आहे. म्हणजेच काय तर आता इथे बघा मी उदाहरण घेतलेले आहेत यॉल्दा. आता यॉल्दा मध्ये जर दा काढला तर स्टेमचं शेवटचं जे लेटर आहे ते काय आहे पाश्चिम मध्ये आलेलं आहे आणि ते काय आलेलं आहे
ल आलेला आहे. म्हणजेच काय, तर आपण काय लावणार आहोत, यॉल जसंच्या तसं लिहिणार आहोत आणि त्याच्या पुढे डायरेक्टली काय लावणार आहोत, खशिदा. त्याच्यानंतर काय आहे, फालदा. फालदामध्ये काय करणार आहोत आपण, फाल आणि त्याच्या पुढे काय लावणार आहोत, खशिदा. त्याच्यानंतर आपण काय लावणार आहोत, नालदा. नालदामध्ये काय लावणार आहोत आपण, नाल आणि त्याच्या पुढे काय लिहिणार आपण, जसंच्या तसं खशिदा. त्याच्यानंतर काय आहे, सालदा. मग सालदाचं काय होईल, साल आणि त्याच्या पुढे काय लावणार आहोत, खशिदा. आलं लक्षात. आता हे का, तर आता ह्या ठिकाणी बघा, आपण पाश्चिमचे रूल शिकत होतो त्यावेळेला मी तुम्हाला शिकवलेलं की ज्या वेळेला दोन्ही पाश्चिममध्ये ह्या ठिकाणी सायलेंट लेटर आलेला आहे की नाही, अल, ओके, नूल आणि अल, तर ज्या वेळेला दोन्ही पाश्चिममध्ये ल ल येतात त्यावेळेला एक जो ल आहे तो काय होतो, कॅन्सल होतो. आणि हे जे आहे ते ऑलरेडी सायलेंट लेटर आहे त्याच्यामुळे हे पण कॅन्सल होईल. मग उरलं काय, फक्त नोल. काय उरलं आहे, नोल. म्हणून या ठिकाणी काय होईल, ज्या वेळेला पाश्चिममध्ये र येईल त्यावेळेला त्याच्या पुढे काहीच न लागता डायरेक्टली काय लागेल, खशिदा. आलं लक्षात. इथपर्यंत झालं क्लिअर. परंतु या ठिकाणी बघा, जर अशा पद्धतीचं क्रियापद आलं इल्था, तर ह्याचा अर्थ काय आहे, गमावणे. तर ह्या ठिकाणी बघा, पाश्चिममध्ये काय आलेलं आहे, र आणि ह आलेला आहे. फक्त र आलेला आहे का, नाही. तर ह्या सिच्युएशन मध्ये काय करायचं आहे, तर आपला जो पहिला जो रूल होता, स्टेमच्या खाली पाश्चिम आल्यानंतर त्याच्या पुढे काय लावायचं आहे, उल लावायचं आहे. त्याच पद्धतीने इथे सुद्धा आपण काय करणार आहोत, उल लावणार आहोत आणि त्याच्या पुढे काय लिहिणार आहोत, खशिदा. म्हणजे याचा उच्चार कसा होईल, इरिल खशिदा. काय होईल, इरिल खशिदा. आता आपण काय शिकणार आहोत, तिसरा रूल शिकणार आहोत. कशा संबंधित, तर प संबंधित. तर या ठिकाणी बघा, मी काही क्रियापदं घेतलेली आहेत, खुपता, नुकता आणि थोपता. खुपता म्हणजे काय, तर बेक करणे. नुकता म्हणजे काय, तर पडणे. आणि थोपता म्हणजे काय, तर हेल्प करणे. ओके, तर हे जे क्रियापद आहेत ना, ती कसली आहेत, डिस्क्रिप्टिव्ह वर्ब. डिस्क्रिप्टिव्ह वर्ब म्हणजे काय, तर ज्या क्रियापदामध्ये ऍक्शन असते, म्हणजे पडण्याची, बनवण्याची, रडण्याची, धावण्याची अशी काहीतरी ऍक्शन असते, ते वर्ब घेतलेले आहेत मी. तर हा जो रूल आहे तो कशा संदर्भात आहे, तर डिस्क्रिप्टिव्ह वर्बच्या संदर्भात आहे. तर ज्या वेळेला बघा, हे जे डिस्क्रिप्टिव्ह वर्ब आहे त्याच्यामध्ये स्टेम जो आहे, आता इथे बघा, हे जर दा काढून टाकला आपण, तर आपल्याकडे काय उरलेला आहे, स्टेम उरलेला आहे. खूप, त्याच्यानंतर नोप आणि त्याच्यानंतर थोप. तर हे जे स्टेम उरलेलं आहे त्याच्या एंडिंगला बघा, सगळीकडे काय आलेला आहे, पाश्चिमला प आलेला आहे. तर आपला रूल काय सांगतो डिस्क्रिप्टिव्ह वर्बचा, की ज्या वेळेला डिस्क्रिप्टिव्ह वर्ब मध्ये स्टेम मध्ये एंडिंगला पाश्चिम मध्ये प आलेला असेल, तर त्या प च्या ऐवजी आपण काय लिहायचं आहे, उ लिहायचा आहे. म्हणजेच काय, तर हे जे खूप आहे त्याच्या पुढे काय लिहिणार आहोत आपण, हे खूप मध्ये प काढून टाकून काय लिहिणार आपण, उ लिहिणार आहोत. म्हणजे इथे काय झालं, खूप. त्याचप्रमाणे हे जे नूप आहे त्याचं आपण काय करणार आहोत, नूपचं रूपांतर कशात होईल, नू मध्ये. त्यानंतर हे जे थोप आहे, तर ह्या थोपचं रूपांतर कशामध्ये होईल, थोऊ मध्ये. तर आता हे जे मिळालेले आहेत ते आपल्याला काय मिळालेले आहेत, स्टेम मिळालेले आहेत. काय मिळाले आहेत, स्टेम. ओके, इथपर्यंत क्लिअर झालं. तर आता आपण आपले जे अगोदरचे दोन रूल शिकलेलो तिथे येऊया. तर आपला रूल काय सांगतो आपल्याला, की ज्या वेळेला स्टेम प्लस पाश्चिम मध्ये काहीतरी असेल तर त्याच्या पुढे काय लावायचं आहे, उल लावायचा आहे. आणि स्टेम आणि पाश्चिम मध्ये काहीच नसेल तर काय करायचं आहे, डायरेक्टली ल लावायचा आहे. तर ह्या ठिकाणी बघा, आणि तिसरा रूल काय होता आपला, स्टेम आणि त्याच्या खाली जर पाश्चिम मध्ये र आलेला असेल तर काहीच लावायचं नाही. मग इथे पाश्चिम मध्ये काही आलेला आहे का, काही नाही आलेला आहे. म्हणजे काय होईल, या ठिकाणी काय लागेल, ल लागेल. काय लागेल, खू उ ल. काय लागेल, ल लागेल. आणि त्याच्या पुढे काय लागेल, खशिदा आहे, तसंच लागेल. ओके, आता या ठिकाणी बघा, नूचं काय होईल, नू उ ल. ओके, नूल खशिदा. आता थोऊचं काय होईल, थो उल खशिदा. आलं लक्षात. पण हे कशा संदर्भात आहे, फक्त डिस्क्रिप्टिव्ह वर्ब संबंधित आहे. सो आतापर्यंत आपण काय बघितले, 3 रूल बघितले. एक काय, तर उल किंवा ल कधी वापरायचं ते. त्याच्यानंतर र चा रूल बघितला आणि त्यानंतर काय बघितला, प चा रूल बघितला. तर काय आपण बघितलं, ज्या वेळेला स्टेम आणि त्याच्या पाश्चिम मध्ये जर आलेला असेल काहीही तर त्याच्या पुढे काय लावायचं आहे, उल लावायचा आहे. त्याच्यानंतर आपण काय बघितलं, स्टेम
आणि त्याच्या पाचशीमध्ये काहीच आलं नसेल तर आपण काय लावायचं आहे, र लावायचा आहे. त्यानंतर र चा नियम काय सांगतो की ज्या वेळेला स्टेमच्या पाचशीमध्ये जर र आलेला असेल तर आपल्याला पुढे काहीच लावायचं नाहीये, डायरेक्टली कॉशिदा लावायचा आहे. आणि प चा नियम काय सांगतो तर डिस्क्रिप्टिव्ह वर्ब मध्ये स्टेमच्या एंडिंगला पाचशीमध्ये जर प आलेला असेल तर त्या प च्या ऐवजी आपण काय लावायचं आहे, उ लावायचा आहे. आणि त्याच्यानंतर आपला जो रूल आहे त्या हिशोबाने उच्या खाली काय लागणार आहे, ल लागणार आहे. तर हे तीन जे रूल आहेत जे आपल्याला म्हणजे 1, 2, 3 आणि 4, तर टोटल आपले किती झाले, 4 रूल झाले. तर हे 4 रूल तुमच्या लक्षात आले का, पूर्णपणे क्लिअर झाले का? जर क्लिअर झाले असतील तरच तुम्ही पुढचा व्हिडिओ बघा, नाहीतर पुन्हा हे 4 रूल बघून घ्या आणि ते समजल्यानंतर पुढे व्हिडिओ बघायला स्टार्ट करा. कारण की आता आपण काय करणार आहोत तर हे जे रूल शिकलो आहोत त्या पद्धतीने आपण आता वाक्य बनवायला शिकणार आहोत. तर या ठिकाणी लक्ष द्या, आपण आतापर्यंत काय बघितलं आहे, चे 4 रूल बघितलेले आहेत. आता आपण काय बघणार आहोत, हे जे खॉशिदा आहे त्याचे काय बघणार आहोत, सेंटेन्स एंडिंग बघणार आहोत. तर सेंटेन्स एंडिंग आपण दोन पद्धतीची बघितलेली, एक होती यो सेंटेन्स एंडिंग आणि दुसरी होती निदा सेंटेन्स एंडिंग. तर यो सेंटेन्स एंडिंग जी होती ती कशासाठी बोलत होतो आपण, तर आपल्या वयाच्या किंवा आपल्या मित्र आपले कलिग जे असतील त्यांच्याशी बोलण्यासाठी. आणि निदा जी होती ती कशासाठी, तर आदरार्थी आपल्याला जर बोलायचं असेल तर त्यावेळेला आपण ती वापरत होतो. तर यो जी सेंटेन्स एंडिंग होती त्याच्यामध्ये 3 पद्धत होती, एक तर आयो, त्याच्यानंतर ऑयो आणि त्याच्यानंतर काय होतं, हेयो. त्याच पद्धतीने निदाची काय होती, समनिदा, त्यानंतर काय होतं, निदा. ओके, ह्या 2 पद्धती होत्या. तर आता आपण पहिलं बघूया सेंटेन्स एंडिंग योची. ओके, तर या ठिकाणी मी आपला शब्द लिहिते खॉत ई दा. तर या ठिकाणी बघा, खॉत हा शब्द काय आहे, वेगळा आहे आणि ईदा हा शब्द वेगळा आहे. तर खॉत म्हणजे काय, तर थिंग आणि ईदा म्हणजे काय, तर टू बी, असणे. ओके, तर आता आपण फक्त ईदाचा अभ्यास करूया. तर या ठिकाणी बघा, मी इकडे ईदा लिहिते. तर ह्या ईदा मधून जर आपण डिक्शनरी फॉर्म काढून टाकला तर आपल्याकडे स्टेम काय उरतो, ई उरतो. तर आपण बघितलेलं की ह्या ई मध्ये जर स्टेम मध्ये वॉवल आ नसेल, ओ नसेल किंवा हा नसेल तर त्याच्या पुढे काय लागतं, त्याच्या पुढे काय लागेल, सेंटेन्स एंडिंग काय होईल, ऑयोनी होईल. ही वाली सेंटेन्स एंडिंग होईल, हे आपण बघितलेलं, पहिलं मी तुम्हाला शिकवलं होतं. ओके, मग इथे काय आपण लिहिणार, ऑयो. काय लिहिणार, ऑयो. म्हणजे ह्याचा पूर्ण उच्चार काय होणार, ई ऑयो. काय होणार, ई ऑयो. परंतु तुम्ही जेव्हा पटापट बोलता त्यावेळेला बघा तुम्हाला ई ऑयो बोलायला खूप त्रास होतो. ई ऑयो आपण पटकन नाही बोलू शकत, कोरियन लोक नाही बोलू शकत. त्यामुळे त्यांनी काय केलं, हे ई ऑयो जे आहे ना त्याचं त्यांनी ई एयो मध्ये रूपांतर केलं की जेणेकरून त्यांना बोलायला सोपं जावं. म्हणून ईदा हे काय आहे, एक्सेप्शन आहे आयो, ऑयो आणि हेयो मध्ये. म्हणजे ईदाचं काय होतं, ई ए यो होतं. आलं लक्षात? म्हणून आता आपण हे जे खॉशिदा आहे त्या खॉशिदाचं रूपांतर कसं होणार, तर खॉ ई ए यो. म्हणजे हे कसं वाचणार आपण, खॉशी ए यो. बोलताना आपण ए च्या जागी ये बोलणार. काय बोलणार इथे, ये. परंतु लिहिताना कसं लिहिणार, ए. खॉशी ए यो, खॉशी ए यो. आलं लक्षात? हे झालं आपलं योची सेंटेन्स एंडिंग. ओके, आता आपण काय बघणार आहोत, निदाची सेंटेन्स एंडिंग. तर आपण काय बघितलेलं, निदामध्ये समनिदा आणि निदा या 2 पद्धतीने सेंटेन्स एंडिंग होते. ओके, तर समनिदा हे कधी लागत होतं, तर ज्या वेळेला स्टेमच्या पाचशीमध्ये काहीतरी येत असेल तर त्याच्या पुढे काय लागेल, समनिदा. आणि निदा कधी लागतं, तर स्टेमच्या पाचशीमध्ये काहीच नसेल त्यावेळेला त्याच्या पुढे काय लागतं, त्याच्या इथे काय लागतं, निदा. आलं लक्षात? मग आता या ठिकाणी बघा, आपण पहिलं बघितलेलं ते काय होतं, खेत्ता. तर ह्याच्यातला जर दा काढून टाकला तर इथे काय आलेला आहे, पाचशी. म्हणून ह्याच्या पुढे काय लागत होतं, समनिदा लागत होतं. आता आपल्या इकडे बघा काय आहे, खॉशिदा. तर ह्याच्यातलं दा काढून टाकला तर आपल्याकडे काय उरतं आहे, खॉशी. काय उरतं आहे, खॉशी. म्हणजे या ठिकाणी बघा इथे काय उरलेलं आहे, ई उरलेला आहे. ह्याच्या पाचशीमध्ये काहीच आलेलं नाहीये. म्हणजे इथे काय लागणार आहे, निदा. ओके, म्हणजे इथे काय लागणार आहे, निदा. आलं लक्षात? म्हणजे आपल्याला आता काय भेटल्या, योची पण सेंटेन्स एंडिंग भेटली आणि निदाची पण भेटली. तर योची काय होईल, तर या ठिकाणी वर्ब असेल आणि त्याच्या पुढे इल किंवा लचं जे काही आपण 4 रूल शिकलो त्यापैकी कोणतं तरी एक इथे लागलेलं असेल आणि त्याच्या पुढे काय लागणार आहे, खॉशिएयो. आणि ह्या ठिकाणी वर्ब प्लस इल किंवा लचा जो काही रूल असेल 4 पैकी एक प्लस काय, खॉशिम निदा. ही सेंटेन्स एंडिंग आपल्याला इथे भेटलेली आहे. तर एवढं झालं. आता आपण वाक्य बनवायला शिकूया.
आता या ठिकाणी मी मगाचच वाक्य घेतलेलं आहे, मी उद्या काम करेन. तर या ठिकाणी बघा कसं होईल, नानन उद्याला काय म्हटलं जातं, नेईल, आणि काम साठी आपण काय बघितलेला शब्द होता, इल्हादा. काय होता, इल्हादा. मग ह्याच्यातला जर दा गेला तर आपल्याकडे स्टेम काय उरलं, इल हा. तर आपण काय बघितलेलं, इथे काय लागणार आहे, इल किंवा लचा रूल. तर इथे काय लागणार आहे, इथे बघा इल हा म्हणजे ह्या ठिकाणी काही आलेलं नाहीये, हाच्या खाली पाचशे मध्ये काय आलेलं आहे का, नाही. म्हणजे या ठिकाणी काय लागणार, फक्त इल लागणार. आणि त्याच्या पुढे काय लिहिणार आपण, ख शी ए यो. ओके, नानन नेईल, इल्हाल खाशी ये यो म्हणजे काय, तर मी उद्या काम करेन. आलं लक्षात. आता हेच आपण समनिदाच्या पद्धतीने जर करायला गेलो, निदाची जर सेंटेन्स एंडिंग करायला गेलो तर आपण कसं लिहिणार, छानन नेईल इल्हाल खाशिम निदा. छानन नेईल इल्हाल खाशिम निदा, मी उद्या काम करेन. आलं लक्षात. सेम त्याच पद्धतीने मी बागेत खेळेन, हे कसं म्हणेल मी, नानन. बागेला आपण काय सांगितलेलं मी तुम्हाला शब्द, जॉंग वॉन. काय सांगितलेलं, जॉंग वॉन. मग नानन जॉंग वॉन, आणि त्याच्या पुढे काय लागणार, लोकेशन पार्टिकल ए सॉ. काय लागणार आहे, ए सॉ. का, कारण की इकडे काय होते, काहीतरी क्रिया होते. आणि खेळण्याला मी तुम्हाला काय शब्द सांगितलेला, नोलदा. मग या ठिकाणी दा गेला तर आपल्याकडे स्टेम काय उरला, नोल. तर आता इल आणि इलचा चार रूल मी तुम्हाला शिकवलेले, त्याच्या मधला कुठला रूल लागेल, तिसरा रूल लागेल. कुठला, तर जर पाचशे मध्ये ल आला असेल तर त्याच्या पुढे काहीच लागणार नाही, डायरेक्टली आपण काय लिहिणार आहोत, ख शी ए यो. म्हणजे याचा उच्चार कसा होईल, नानन जॉंगवॉन एसॉ नोल खाशी येयो. आलं लक्षात. आता हेच जर आपल्याला समनिदा वापरायचं असेल, निदा एंडिंग करायची असेल तर आपण कशी करणार, या ठिकाणी येयोच्या जागी काय लिहिणार, फक्त खाशिम निदा. आणि या ठिकाणी नाच्या जागी आपण काय लिहिणार, छानन. काय लिहिणार, छानन. आलं लक्षात. तर या ठिकाणी आता आपण काय शिकणार आहोत, निगेटिव्ह सेंटेन्स कसे बनवायचे ते शिकणार आहोत. तर ह्याच्या अगोदर आपण काय बघितलेलं, तर खेत्ता वापरून आपण निगेटिव्ह सेंटेन्स शिकलेलो होतो. तर त्यावेळेला आपण काय बघितलेलं, तर सब्जेक्ट प्लस ऑब्जेक्ट प्लस वर्ब, आणि मग ह्या वर्बच्या पुढे आपण काय लावणार होतो, जी लावणार होतो. आणि त्याच्यानंतर आपण पुढे काय लिहिणार होतो, आन. ओके, आन म्हणजे काय, तर नकारार्थी, नाही. ओके, तर ते लिहिल्यानंतर त्याच्या पुढे आपण काय लावणार, खेत्ता जे आहे त्याची सेंटेन्स एंडिंग म्हणजे काय, तर खेसॉयो किंवा खेत सम निदा. तर हे तुमच्या लक्षात असेल. ओके, परंतु आता आपण काय बघणार आहोत, तर आता आपण बघणार आहोत इल खाशिदा. तर हे कसं नकारार्थी बनवायचं ते आता आपण बघणार आहोत. तर या ठिकाणी लक्ष द्या, सब्जेक्ट प्लस ऑब्जेक्ट प्लस वर्ब, आणि ह्या वर्बच्या पुढे काय लावायचं आहे, जी. इथपर्यंत तर करेक्ट आहे. त्याच्यानंतर पुढे काय होतं, त्याच्या पुढे काय लावायचं होतं, आन. ओके, तर हे जे आन आहे ना, तर ह्याच्या पुढे आपल्याला काय लावायचं आहे, इल खाशिदा. ओके, हे लावायचं आहे. तर हे कसं यूज करणार, तर आपण इलचे 4 रूल बघितलेले. जर स्टेमच्या खाली काय असेल, पाचशे मध्ये आलं असेल तर त्याच्या पुढे काय लागेल, इल लागेल. तर ह्या ठिकाणी बघा, हे जे आन आहे त्याच्यामध्ये पाचशे मध्ये आलेलं आहे का, तर आलेला आहे. म्हणजे त्याच्या पुढे काय लागणार आहे, इल. म्हणजे या ठिकाणी काय लागणार आहे, इल लागणार आहे. त्याच्यानंतर आता हे जे खाशिदा आहे त्याची सेंटेन्स एंडिंग आपण काय बघितलेली, तर खाशी एयो. काय बघितलेली, खाशी एयो. म्हणजे या ठिकाणी काय लिहिणार आपण, सेंटेन्स एंडिंग काय लिहिणार आहे, खाशी एयो. किंवा दुसरी सेंटेन्स एंडिंग आपण काय बघितलेली, खाशिम निदा. ओके, आलं लक्षात. म्हणजे इथे आपण फक्त काय ऍड केलेलं आहे, इल जे आहे ते आनच्या पुढे ऍड केलेलं आहे. तर आता आपण याची उदाहरणं घेऊया म्हणजे तुम्हाला अजून लक्षात येईल. तर या ठिकाणी बघा, पहिलं उदाहरण जे आपण मगाशी घेतलेलं तेच मी घेतलंय इथे, की मी करणार नाही. तर आता या ठिकाणी बघा, मी करणार नाही, तर ते कसं होईल, नानन करणार म्हणजे काय, हादा. मग या ठिकाणी काय येईल, हा. हे काय आहे, वर्ब आहे. मग ह्याच्या पुढे काय लागणार आहे, जी लागणार. करेक्ट. त्याच्यानंतर आपण काय बघितलेलं, की वर्ब लागल्यानंतर आपल्याला काय वापरायचं आहे,
आन. मग आन वापरल्यानंतर त्याच्या पुढे आपल्याला काय लावायचं आहे, उल. आणि त्याच्यानंतर आपली सेंटेन्स एंडिंग कशाने होणार आहे, खॉशी एयो. म्हणजे ह्याचा उच्चार कसा होणार आहे, नानन हाजी आन्हल खॉशी एयो. काय होणार आहे, आन्हल खॉशी एयो. नानन हाजी आन्हल खॉशी एयो. आलं लक्षात. आता हेच जर तुम्हाला निदानी करायचे असेल तर या ठिकाणी काय येईल, छॉनन. आणि या ठिकाणी काय येईल, खॉशिम निदा. आलं लक्षात. मधलं आहे तसंच राहणार आहे. इथपर्यंत झालं क्लिअर. ह्याच्या पुढचं जे वाक्य आहे ते मी काय घेतलेलं आहे की मी अभ्यास करणार नाही. तर या ठिकाणी आपण बघितलं आहे की आपल्याला मी साठी शब्द माहिती आहे ना. अभ्यास करणे ह्याला काय म्हणतात कोरियन लँग्वेज मध्ये, तर खोंबू हादा. काय म्हणतात, खोंबू हादा. ओके. आणि नाही साठी आपला काय शब्द आहे आपण बघितला आहे, आन. तर हे 3 शब्द मिळाल्यानंतर आपल्याला वाक्य बनवता येईल. मग आपण कसं वाक्य बनवणार, नानन खोंबू हा. आणि ह्याच्या पुढे आपण काय लावणार आहे, जी दा काढून जी, खोंबू हाजी. त्याच्या पुढे काय लिहिणार आपण, आन. आणि त्याच्या पुढे काय लावणार आपण, उल. काय लावणार, उल. आणि त्याच्यानंतर आपण पुढे काय लिहिणार आहोत, खॉशी एयो. म्हणजे काय, नानन खोंबुहाजी आनहल खॉशी एयो. म्हणजे मी अभ्यास करणार नाही. नानन खोंबुहाजी आनल खॉशी एयो. मी अभ्यास करणार नाही. आता हेच जर मला आदरार्थी बोलायचं असेल तर मी कसं बोलेल, छॉनन खोंपुहाजी जसं जसं राहील, आन्हल पण जसंच्या तसं राहील. आणि ह्याचं काय बदलेल, खॉशिम निदा. मग हे मी कसं म्हणेल, छॉनन खोंपुहाजी नाहल खॉशिम निदा. काय, छॉनन खोंपुहाजी नाहल खॉशिम निदा. मी अभ्यास केला नाही. तर या ठिकाणी पुढचं वाक्य काय आहे, मी रात्री केक बेक करणार आहे. तर हे जे मी वाक्य घेतलेलं आहे ना, त्यामध्ये आतापर्यंत आपण जितकं शिकलेलो आहोत ग्रामर ते सगळं आलेलं आहे. तर या ठिकाणी बघा, मी हे काय आहे, सब्जेक्ट आहे. का, कारण की केक कोण बनवणार आहे, तर मी. कधी बनवणार आहे, तर कधी म्हणजे काय, तर काळ आहे. मग रात्र ही काय आहे, पिरियड आहे. काय बनवणार आहे, तर केक बनवणार आहे. मग ते काय झालं, ऑब्जेक्ट. बेक करणे हे काय झालं, वर्ब. आणि आहे ही काय झाली, सेंटेन्स एंडिंग. तर आता आपण ह्याचं वाक्य कसं तयार करणार, तर आपल्याला तर सगळं माहिती आहे. नानन फामे खेखिरल खूल खॉशी एयो. आता हेच वाक्य मला जर निदानी तयार करायचं असेल तर मी कसं करेल, छॉनन फामे खेखिरल खूल खॉशिम निदा. आता या ठिकाणी काय लागेल, खॉशिम निदा. आता हेच वाक्य जर मला नकारार्थी बनवायचं असेल तर ते मी कसं बनवेल, या ठिकाणी बघा, नानन फामे खेखिरल. आता या ठिकाणी बघा, वर्ब आणि इथे फ्युचर टेन्स आणि सेंटेन्स एंडिंगच्या इथे काय येणार आहे, तर इथे मी वर्ब लिहिते खू उ. त्याच्यानंतर आपण काय बघितलेलं, आन लावायचं आहे. आणि त्याच्यानंतर काय करायचं आहे, खॉशी एयो किंवा खॉशिम निदा लावायचं आहे. तर या ठिकाणी आपण काय बघितलेलं की वर्बच्या पुढे काय लागणार, ज्या वेळेला नकारार्थी बनवायचं असेल त्यावेळेला जी. आणि आनच्या पुढे काय लागणार, उल. म्हणजे काय, ते नानन फामे खेखिरिल खूजी आन्हिल खॉशी एयो. म्हणजे काय, तर मी रात्री केक बेक करणार नाही. आलं लक्षात. म्हणजे एकाच वाक्यामध्ये आपण बघा होकारार्थी आणि नकारार्थी दोन्ही पण वाक्य बनवले. बघा, आतापर्यंत आपण काय काय बघितलेलं, तर आपण बघितलेलं खेत्ता आणि इल खॉशिदा या दोन्ही पद्धतीमध्ये आपण काय बघितलेलं आहे, वाक्य बनवायला शिकलेलो आहोत. तर खेत्तामध्ये आपण काय बघितलेलं की ऑयो ही सेंटेन्स एंडिंग येते आणि निदामध्ये काय बघितलेलं, समनिदा ही सेंटेन्स एंडिंग येते. त्याच पद्धतीने इल खॉशिदासाठी काय आहे, तर इल खॉशी इएयो. या ठिकाणी काय लागते, इएयो. आणि या ठिकाणी काय लागते, खॉशिम निदा. ओके. तर
ह्या दोन गोष्टी आपल्या क्लिअर झाल्या. आता पुढे आपण काय बघितलेलं, निगेटिव्ह सेंटेन्स बघितलेले. तर निगेटिव्ह सेंटेन्ससाठी आपण खेदतासाठी काय बघितलेलं, तर या ठिकाणी वर्ब आणि वर्बच्या बाजूला काय लावायचं आहे, जी, हे आपण बघितलेलं. त्याच्यानंतर आपण काय बघितलेलं, आन, आणि त्याच्या पुढे खेदसॉयो किंवा खेद समनिदा जी तुम्हाला सेंटेन्स एंडिंग लावायची आहे ती तुम्ही लावू शकता. त्याच पद्धतीने तुम्ही उल खॉशिदासाठी सुद्धा आपण काय बघितलेलं, तर वर्बच्या बाजूला जी लावायचं आहे आणि या ठिकाणी आनच्या साईडला काय लावायचं आहे, उल लावायचं आहे आणि त्याच्या पुढे खॉशिएयो किंवा खॉशिम निदा ही सेंटेन्स एंडिंग तुम्ही लावू शकता. तर ह्या ज्या निगेटिव्ह सेंटेन्सची मी तुम्हाला ही एक पद्धत दाखवली होती. दुसरी पद्धत मी तुम्हाला दाखवली नव्हती, ती मी तुम्हाला आता दाखवते. तर या ठिकाणी बघा, तुम्ही ह्या पद्धतीने सुद्धा लिहू शकता. पहिलं तर आन, त्याच्यानंतर त्याच्या पुढे काय लावायचं आहे, वर्ब, आणि त्या वर्बच्या पुढे काय लावणार आहात तुम्ही, उल किंवा चा जो आपले 4 नियम होते त्याच्यापैकी कोणताही जो रूल लागत असेल तो लावायचा आहे आणि त्याच्या पुढे काय करायचं आहे, तुम्ही खॉशी एयो किंवा खॉशिम निदा ही सेंटेन्स एंडिंग वापरून तुम्ही तुमचं वाक्य तयार करू शकता. उदाहरणार्थ या ठिकाणी बघा, मी काम करणार नाही. त्याच्यातलं काम करणार काय आहे, वर्ब आहे, आणि नाही ही काय आहे, सेंटेन्स एंडिंग आहे. तर जसं आता आपण मराठीमध्ये करतो, मी नाही करणार काम, आपण कधी कधी बोलतो की नाही, मी नाही करणार काम. मग हे जे नाही आहे ते कुठे येतं, ह्या ठिकाणी येतं. मग त्याच पद्धतीने आपण कोरियन लँग्वेज मध्ये सुद्धा सेम तसं वाक्य बनवू शकतो. नानन आन, आणि कामसाठी काय होतं, इल हा दा. काम म्हणजे काय, तर इल हा दा. मग ह्याच्या ठिकाणी बघा आपण काय घेतलं, इल हा. मग हाच्या पाश्चिमला काही आलेलं नाहीये, म्हणजे इथे काय लागणार, आपला र लागणार, आणि त्याच्या पुढे काय आपण लावणार, खॉशी एयो. आता या ठिकाणी बघा, या ठिकाणी तुम्ही जर खेत वापरून जर बनवायचं असेल तर तुम्ही कसं वापरू शकता, नानन आन इल हा खेसॉयो. आलं लक्षात. यानंतर आपण काय बघितलेलं, उलचे जे आहेत ते 4 रूल बघितलेले. तर कोणते कोणते, तर पहिलं होतं, स्टेमच्या पाश्चिममध्ये जर काहीतरी येत असेल तर त्याच्या पुढे काय लावतो, आपण उल लावतो. त्याच्यानंतर स्टेमच्या पाश्चिममध्ये काहीच नसेल तर आपण काय करतो, डायरेक्टली पाश्चिममध्ये ल लिहितो. त्यानंतर स्टेमच्या पाश्चिममध्ये ऑलरेडी ल आलेला असेल तर आपण उल किंवा ल काहीच लावत नाही, ते ऑलरेडी जसं आहे तसंच ठेवून देतो. त्यानंतर आपण बघितलेलं की स्टेमच्या पाश्चिममध्ये जर प आला तर, आणि ते डिस्क्रिप्टिव्ह वर्ब असेल तर ते काय होईल, हे प निघून जाईल आणि त्याच्या पुढे काय लागेल, उ, आणि आपण जो हा जो आपला रूल होता की पाश्चिम मध्ये काही नसेल तर लिहायचं. मग आपण या ठिकाणी काय लिहिणार, उल लिहिणार. ओके. तर हे 4 रूल आपण बघितलेले. तर आता याचं उदाहरण बघूया. आता या ठिकाणी बघा, छाता, छाता मधून जर दा निघून गेला तर या ठिकाणी काय आहे, छात, म्हणजे याच्या पुढे काय लागेल, उल लागेल. त्याचप्रमाणे या ठिकाणी बघा, माशिदा, माशिदा मधला जर दा निघून गेला तर ह्याच्या पुढे काय लागेल, माशी, आणि पाश्चिम मध्ये काय आहे का, काही नाही. मग आपण काय करणार, डायरेक्टली उल इकडे लिहून टाकणार. त्याच्यानंतर या ठिकाणी बघा, यॉल्दा, यॉल्दा मध्ये जर दा आपण काढून टाकला तर पाश्चिम मध्ये काय आलेला आहे, ल आलेला आहे. मग काय होणार, यॉल जसंच्या तसं राहणार, ह्याच्या पुढे उल किंवा ल नाही लागणार. त्याच्यानंतर पुढचं जे उदाहरण आहे ते बघा, नुक्ता, नुक्ता मधून जर दा काढून टाकलं तर आपल्याकडे काय उरलं, नुक, म्हणजे पाश्चिम मध्ये प आलाय तर आपण काय करणार, नु उ लिहिणार, आणि ह्याच्या पाश्चिम मध्ये काही नाहीये म्हणून आपण इथे काय लिहिणार, ल लिहिणार. ओके. आणि याच्या पुढे तुम्ही खॉशिएयो किंवा खॉशिम निदाची सेंटेन्स एंडिंग लावू शकता. तर आपण इथपर्यंत बघितलेलं आहे. आता आपण ह्याच्या पुढे बघूया. या ठिकाणी बघा, आपण खेत्ता आणि इल खॉशिदा मधला फरक स्टार्टिंगलाच बघितलेला. तर खेत्ता कधी वापरतात, तर ज्या वेळेला आपल्याला आदरार्थी बोलायचं असेल त्यावेळेला, आणि खॉशिदा कधी वापरायचं, तर नॉर्मल जीवनामध्ये तुम्ही ज्यांच्याशी पण बोलता त्यांच्याशी तुम्ही इल खॉशिदा वापरून बोलू शकता किंवा वाक्य तयार करू शकता. परंतु इथे बघा, मी एक वाक्य घेतलेलं आहे की छाल मक्केत समनिदा. आता हे जे वाक्य आहे ना, ह्याचा अर्थ ऍक्च्युअली होतो की मी छान जेवेल किंवा मी खूप जेवेल. ओके. परंतु कोरियन लोक ह्याचा वापर कशासाठी करतात, की समोरच्याला हे सांगण्यासाठी की थँक्यू फॉर मील, की तुम्ही आम्हाला जेवणासाठी बोलवलं त्याच्यासाठी थँक्यू. ओके. तर काही जी वाक्य आहेत ना, तर त्याच्यामध्ये तुम्ही बदल करू शकत नाही. म्हणजे काय, तर काही जी वाक्य आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला केतच वापरलं पाहिजे, आणि ते सुद्धा निदा या एंडिंगनी. आता हे जे वाक्य आहे त्याच्यामध्ये हे समनिदा न वापरता तुम्ही ऑयो नाही वापरू शकत. तर तुम्हाला या ठिकाणी काय करायचं आहे, निदा सेंटेन्स एंडिंगच करायची आहे. म्हणून ज्या वेळेला तुम्हाला आदरार्थी बोलायचं असेल ना, तर त्यावेळेला तुम्ही जे आहे ती खेत्ताच वापरा आणि फ्युचर टेन्स बनवा. आणि ज्या वेळेला तुम्हाला माहिती आहे की आपण आदरार्थी बोलतो त्यावेळेला त्याची सेंटेन्स एंडिंग कशाने होते, तर निदानी होते. उदाहरणार्थ आपण बघा, अन्यंग हासेयो बोलतो, तर ऍक्च्युली अन्यंग
हाचं काय होतं हे यो आणि हे यो, परंतु त्या ठिकाणी आपण काय वापरतो से यो. का वापरतो? कारण की हे काय आहे ऑनरॉफिक आहे, आदरार्थी आहे. त्यामुळे ज्या वेळेलाही तुम्हाला आदरार्थी बोलायचं असेल तर त्याचे काही शब्द आहेत ते तुम्हाला वापरावे लागतात. जसं की या ठिकाणी समनिदा ही सेंटेन्स एंडिंग आदरार्थी आहे आणि त्याच्यानंतर खेत हे सुद्धा काय आहे आदरार्थी फ्युचर टेन्स आहे. ओके, तर इथपर्यंत झालं ना क्लिअर की तुम्हाला जर आदरार्थी बोलायचं असेल तर खेत वापरा आणि निदानी सेंटेन्स एंडिंग करा आणि नॉर्मल जर बोलायचं असेल तर उल खॉशिदा वापरा. ओके, तर हा फरक लक्षात ठेवा. या ठिकाणी सगळे पॉईंट मी कव्हर केलेले आहेत, फक्त आपला एकच पॉईंट अजूनपर्यंत राहिलेला आहे, तो काय आहे खॉदा. तर हे जे खॉदा आहे ते काय आहे उल खॉशिदा मधील हे जे खॉशिदा आहे त्याचा शॉर्ट फॉर्म आहे खॉदा. तर हे खॉदा कधी वापरतात तर जेव्हा आपण मित्रांशी बोलतो, कलिगशी बोलतो, म्हणजे आपल्यापासून आपले ते खूप क्लोज असतील त्यांच्याशी बोलताना आपण नॉर्मली खॉदा वापरतो. तर तुम्ही के ड्रामा जेव्हा जर बघत असाल तर त्याच्यामध्ये तुम्हाला खॉदा ही जी पद्धत आहे फ्युचर टेन्सची ती जास्त वापरलेली दिसेल. ओके, तर या ठिकाणी बघा मी जेव्हा तुम्हाला शिकवलेलं खॉत हा वेगळा शब्द आहे आणि ईदा जे आहे ते वेगळा शब्द आहे. मग जसं मोबाईलच्या जगामध्ये आपण शॉर्टकटमध्ये बोलायला शिकलो आहोत तसंच कोरियन लोक सुद्धा शॉर्टकटमध्ये बोलतात. तर त्यांनी काय केलं खॉतचं काय केलं फक्त खॉ केलं आणि ईदाची जी सेंटेन्स एंडिंग आपण जी बघितलेली ती काय होती ई ए यो. मग ई ए यो जी आहे ती जर ह्याच्यामध्ये मिळवली तर काय होईल खॉई ए यो. मग हे जे ई ए यो आहे ना तर त्यांना हे ई ए यो बोलायला सुद्धा जास्त जड वाटायला लागलं खॉई ये यो. मग त्यांनी काय केलं हे ई आणि ए कंबाईन केलं आणि त्याचं काय झालं खॉ ये यो. खॉ ये यो म्हणजे ही सेंटेन्स एंडिंग झाली कशाची खॉदाची. आता निदाची एंडिंग काय आहे ते बघूया. तर ईदाचं आपण काय बघितलेलं इम निदा ही काय आहे सेंटेन्स एंडिंग आहे. ओके, तर आपण खॉत प्लस इम निदा काय व्हायचं खॉशिम निदा व्हायचं, परंतु या ठिकाणी बघा खॉ प्लस इम निदा तर यांना खॉइम निदा बोलायला सुद्धा जड व्हायला लागलं. मग त्यांनी काय केलं हा ई काढूनच टाकला आणि मग काय केलं खॉम निदा म्हणजे आपल्याला निदाची सुद्धा एंडिंग मिळालेली आहे. म्हणजे आता आपण काय बघितलेलं खॉदा. खॉदाची योनी सेंटेन्स एंडिंग काय होते तर खॉ ये यो आणि निदानी सेंटेन्स एंडिंग काय होते खॉम निदा. मग आता जर आपल्याला वाक्य बनवायचं असेल तर आपण कसं बनवणार तर जाणार नाही. तर जाणार म्हणजे काय तर खा. मग खा मध्ये उल आणि लूचा जो नियम आहे त्या पद्धतीने इथे काय लागेल ल लागेल. काय लागेल ल. मग काय इकडे काय होईल खाल आणि त्याच्यानंतर खॉदा. खॉदाचं काय होणार खॉ ये यो किंवा खॉम नी दा. ओके, परंतु इथे काय आपण घेतलेलं आहे नाही. मग मी तुम्हाला काय सांगितलेलं नाहीची दोन पद्धत असू शकते. एक तर तुम्ही काय करू शकता अन खाल खॉयेयो असं लिहू शकता किंवा तुम्ही काय लिहिणार या ठिकाणी लिहिते खाजी आन्हल खॉयेयो किंवा खॉमनिदा. झालं क्लिअर आलं लक्षात. तर जेवढे पॉईंट होतील तेवढे मी तुमचे सगळे इकडे कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. ऑलरेडी लेक्चर खूप मोठं झालेलं आहे त्याच्यामुळे अजून मी काही जास्त बोलत नाही. भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये. तोपर्यंत शिकत राहा घडत राहा.